11वीच्या सर्व विद्यार्थ्यांचे माझ्या एज्युकेशनल चॅनल ग्रॅव्हिटीटेक मध्ये स्वागत आहे. माझ्या ह्या चॅनलमध्ये तुम्हाला महाराष्ट्र स्टेट बोर्ड 11वीचे मॅथ्स 1 आणि मॅथ्स 2 चे सगळे चॅप्टर्स पूर्णपणे शिकायला मिळतील. जर तुम्ही हे व्हिडिओज काळजीपूर्वक ऐकले आणि प्रॅक्टिस केली तर तुम्हाला कुठलाही क्लास, ट्युशन किंवा शिकवणी लावण्याची गरज नाही. एखादा टॉपिक अवघड जात असेल तर व्हिडिओमध्ये कमेंट करा. मी तो टॉपिक लवकरात लवकर रेकॉर्ड करून येथे चॅनलवर उपलब्ध करून देईल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील. याची माहिती नातेवाईक, मित्र यांना तसेच सोशल मीडियावर फेसबुक, व्हॉट्सअप सारख्या माध्यमांनी शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांना याची मदत होईल. मागच्या व्हिडिओमध्ये आपण कॉम्प्लेक्स नंबरचा पहिला पार्ट बघितला होता आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॉम्प्लेक्स नंबरचा त्याच्या पुढचा पार्ट म्हणजे सेकंड पार्ट बघणार आहोत. ओके, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय कव्हर करणार आहोत. आपण आधीच्या व्हिडिओमध्ये कॉम्प्लेक्स नंबर म्हणजे काय ते बघितलेलं आणि त्याच्यावरचे काही सिंपल एक्झाम्पल्स बघितलेले. आता आपण त्याच्यावरचे काही कॉम्प्लेक्स एक्झाम्पल्स बघणार आहोत, म्हणजे थोडेसे अवघड एक्झाम्पल्स. अवघड नाही म्हणता येणार पण थोडेसे कॉम्प्लेक्स एक्झाम्पल्स कॉम्प्लेक्स नंबर्स वरती, आहे की नाही. छान वर्ड आहे कॉम्प्लेक्स एक्झाम्पल्स ऑन कॉम्प्लेक्स नंबर्स वरती. करेक्ट. नाव लेट्स गो अहेड. राईट. बिफोर स्टार्टिंग विथ दिस एक्झाम्पल आपण एक काम करूया. आधी आपण क्विकली रिकॅप करू की आपण आधी काय शिकलो, आहे की नाही. मग आपण आधी काय शिकलो ते आपण रिकॅप करूया आणि मग आपण एक्झाम्पल्सला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण शिकलो कॉम्प्लेक्स नंबर हा झेड ने दाखवतात, a+ib फॉर्म मध्ये असतो. करेक्ट. ए ला म्हणतात रिअल पार्ट ऑफ झेड. रिअल पार्ट ऑफ झेड काय असतो ए, अँड इमॅजिनरी पार्ट ऑफ झेड काय असतो बी. ओके, हा रिअल पार्ट झाला, इमॅजिनरी पार्ट झाला. ओके, ही पहिली गोष्ट बघितली आपण. आणि ए आणि बी काय असतात, दोघंच्या दोघं रिअल नंबर असतात. आणि कॉम्प्लेक्स नंबरचा सेट हा सी ने दाखवला जातो, ज्याच्यात सगळे झेड नंबर असतात, जे असतात a+ib च्या फॉर्म मध्ये, वेअर ए आणि बी कशात असतात, रिअल नंबर्स मध्ये असतात. ओके, अशा प्रकारचा कॉम्प्लेक्स नंबरचा सेट असतो. नंतर आपण कॉन्जुगेट बघितला. जर झेड हा a+ib असेल तर झेड बार हा त्याचा काय असतो, कॉन्जुगेट असतो a-ib. म्हणजे इथे जो साईन असते प्लसचं मायनस करायचं, मायनसचं प्लस करायचं, हे आपण दुसरी गोष्ट बघितली. आपण हे बघितलं जर Z1 a+ib आणि Z2 c+id हे जर दोघे सारखे असतील, म्हणजेच काय a+ib इज इक्वल टू काय c+id असतील, id असेल तर कॉम्प्लेक्स पार्ट आणि कॉम्प्लेक्स पार्ट सारखा असतो आणि रिअल पार्ट आणि रिअल पार्ट सारखा असतो. म्हणजेच काय a इज इक्वल टू c असेल आणि ib इज इक्वल टू काय असेल id. आय काय होईल, कॅन्सल, म्हणून b इज इक्वल टू काय असेल d. म्हणजे जेव्हा दोन नंबर सारखे असतात तेव्हा त्यांचा रिअल पार्ट सारखा असतो आणि इमॅजिनरी पार्ट पण सारखा असतो. आपण हे बघितलं. राईट. नंतर आपण हे बघितलं की झेड इंटू झेड बार जो असतो, तर समजा झेड काय आहे a+ib, तो झेड इंटू झेड बार काय असतो a² + b² येतो. हे लक्षात ठेवा. हे म्हणजे का, हे तुम्हाला सॉल्व्ह पण करून यूज करता येईल, पण एक्झाम मध्ये जर तुम्हाला टाइम सेव्ह करायचा असेल तुम्हाला हे माहिती पाहिजे. कारण a+ib आणि a-ib जर तुम्ही हे बघितलं तर राईट, तो a² - i² b² a-b a+b नुसार. i² ची व्हॅल्यू होती -1 मायनस मायनस +1 होतो, म्हणजे काय a² + b². त्यामुळे असं काही दिसलं की डायरेक्ट तुम्हाला काय वापरता यायला पाहिजे, a² + b². करेक्ट. हा होता झेड झेड डॉट झेड बार. नाव आपण दोन कॉम्प्लेक्स नंबरची ऍडिशन कशी करायची ते बघितलं, दोन कॉम्प्लेक्स नंबरची सबट्रॅक्शन कशी करायची ते बघितलं, दोन कॉम्प्लेक्स नंबरची डिव्हिजन कशी करायची आपण ते बघितलं. डिव्हिजन करताना आपण काय घेतो, कॉन्जुगेट घेतो, कॉन्जुगेटने मल्टिप्लाय आणि डिवाइड करतो, हे बघितलं. अजून सगळ्यात आधी आपण बघितलं होतं आय ची व्हॅल्यू काय, √-1, म्हणजेच i² काय तो -1, i³ काय तो -i आणि i⁴ काय तो 1. सिमिलरली i⁵ काय तो i. म्हणजे थोडक्यात I is equal to i⁵ is equal to i⁹ is equal to i⁻13 is equal to i⁻17 आणि so on. अशा प्रकारे हे सगळे i झाले. Similarly i², right, then i⁻6, i⁻10, i⁻14, i⁻18 and so on. यांची व्हॅल्यू काय येईल, -1. हे बघा इथे 4 4 चा डिफरन्स आहे. 1 5 9 13 17 2 6 10 14 18, म्हणजे 4 4 च्या डिफरन्सने आय ची पॉवर काय होते, चेंज होते. सिमिलरली
आय क्यूब जर घेतला तर मग 4च्या डिफरन्सने काय येईल, आय रेस टू 7, आय रेस टू 11, आय रेस टू 15, आय रेस टू 19 अँड सो ऑन. याची व्हॅल्यू येईल मायनस आय, कारण का आय क्यूब इज इक्वल टू मायनस आय. आणि आय रेस टू 4, आय रेस टू 8, आय रेस टू 12, आय रेस टू 16 म्हणजे 4च्या डिफरन्सने घेतलं तर याची व्हॅल्यू होती 1. ओके, सो रिमेंबर, म्हणजे थोडक्यात हे सगळं आपण बघितलं फर्स्ट याच्यात. ओके, सो रिमेंबर this was a kind of quick recap before we go with the examples, right? Now आता आपण बघूया एक्झाम्पल्स. एक्झाम्पल साठी तुम्हाला मग ह्या आधी रिकॅप का केलं, जेणेकरून तुम्हाला माहिती पाहिजे कॉम्प्लेक्स नंबर म्हणजे काय, कॉम्प्लेक्स नंबर कसा असतो, कॉम्प्लेक्स नंबरचा कॉन्जुगेट काय असतो, कॉन्जुगेट आणि त्या कॉम्प्लेक्स नंबरचा मल्टिप्लिकेशन केल्यावर आन्सर काय येतं, आयच्या पॉवर्स ह्या कशा प्रकारे सॉल्व्ह करायच्या, राईट, या प्रकारे, राईट. आता आयच्या पॉवरचं एक्झाम्पल जे घेतलं, राईट, तर तुम्ही ते दोन प्रकारे सॉल्व्ह करू शकता. एक तर तुम्ही आय स्क्वेअरच्या माध्यमात सगळे घेऊ शकतात, किंवा तुम्ही वेगळ्या याच्या माध्यमात सुद्धा म्हणजे आय रेस टू 4च्या याच्यात पण घेऊ शकतात. नाव लेट सी फर्स्ट एक्झाम्पल जे होतं, राईट. सो द फर्स्ट एक्झाम्पल इज 1 प्लस आय स्क्वेअर प्लस आय रेस टू 4 प्लस आय रेस टू 6 प्लस आय रेस टू 8 डॉट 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 आय रेस टू 20 पर्यंत. करेक्ट, अशा प्रकारे आहे. आता बघा, मग आपण आता याला 2-3 प्रकारे सॉल्व्ह करता येईल. हा 1 असाच्या असा म्हणजे 1 प्लस आय स्क्वेअर, राईट, याला जवळ घ्या, आय रेस टू 4, आय रेस टू 6, then I raised to 8, I raised to 10, I raised to 12, I raised to 14, I raised to 16, I raised to 18, right, and then I raised to 20. Correct? This is how it is going to be. Now, आपल्याला I is equal to I हे माहित आहे. I square काय येतो, -1 येतो. I cube काय येतो, -I, and I raised to 4 काय येतो, 1. हे लक्षात ठेवा. These are the standard things. मग इथे I square आहे, त्यामुळे 1 plus -1. Correct? Now, I raised to 4 आहे, 1 plus I raised to 6. So that means I raised to 4 and I square. Correct? Now similarly, I raised to 8 म्हणजे I raised to 4 raised to 2. Correct? इथे I raised to 10 आहे. Similarly, इथे पण काय येईल, I raised to 8 into I square. Correct? Or तुम्ही I raised to 2 चा डायरेक्टली पॉवर पण घेऊ शकता. ओके, मी I raised to 4 च्या याच्यात जनरली करण्याचा प्रयत्न करतो, पण तुम्ही I raised to 4 सोडून आपण दुसरी मेथड पण बघू, I raised to 2 ने कसं करतात. ओके, नाव I square. Similarly, I raised to 4 will be what? I raised to 12 will be what? I raised to 4 raised to 3 plus I raised to 14 will be what? I raised to 4 raised to 3 I square. का? कारण 4 3 are 12, 12 plus 2 14 plus इथे I raised to 16. So I raised to 4 raised to 4 plus I raised to 4 raised to 4 and I square. Correct? And then I raised to 20 is going to be what? I raised to 4 raised to 5. आता बघ त्या व्हॅल्यूज आपण पुट करायच्यात बघा इथे. So 1 minus 1 हा झाला 0. करेक्ट. नंतर इथे 1 हा I raised to 4 काय आला, 1. हा I square काय तो -1. राईट, म्हणजे हा पण 0 झाला. दिस इज ऑल्सो 0. नाउ लेट्स टॉक अबाउट दिस. I raised to 4 is 1. 1 square is 1. 1. I raised to 8 is 1. राईट, कारण 4 8 हा काय 4 चा मल्टिपल आहे. सो दिस इज 1 and this is -1. So this is again -1. So म्हणजे हा पण 0 झाला. This will be 0. Now this one, I raised to 4 is 1. 1 cube is 1. Plus 1 minus, this is 1 and -1. Right? Because this will be 1. So this is also 0 plus I raised to 4 is to 4. Right? So that is again, this is going to be 1 raised to 4 is 1. This will be 1 and this will be -1. So again -1. So this is going to be 0. Right? And I raised to 4 raised to 5. That means what? Basically, it is going to be 1.
म्हणजे सगळे 0 0 0 आन्सर काय आलं 1. ओके, तर हा एक पर्याय झाला. दुसरा पर्याय तुम्ही काय करू शकता? ओके, आय विल टेल यू मे बी how you can basically do it, right? See, so you might need, you might not need to group it. You might not need to group, कारण तुम्हाला माहिती आहे की हे सगळे काय आहेत, इव्हन पॉवर्स आहेत. हे काय आहेत, इव्हन पॉवर्स. मग इव्हन पॉवर्स तुम्ही डायरेक्टली काय आय स्क्वेअर रेस टू घेऊ शकतात. करेक्ट. सो नाव when you think of that, how it would look like. See, so this would be 1 as it is. This will be I square. I raised to 4 कसा लिहू आपण? I square चा स्क्वेअर. I raised to 6 कसा लिहू? I square raised to 6. I raised to 8 कसा लिहू? I raised to 4. I raised to square raised to 4, right? Plus I raised to 10 कसा येईल? I square चा 5. I square चा 6, that will be 12. I square चा 7, that will be 14. I square चा 8, that will be 16. I square चा 9, that will be 18. And I square चा 10 घातांक म्हणजे काय 20. नाव सगळ्या ठिकाणी I square म्हणजे काय पुट करा -1. हा 1, हा -1, हा -1 चा स्क्वेअर, -1 चा स्क्वेअर, नंतर -1 चा क्यूब, -1 raised to 4, -1 raised to 5, -1 raised to 6, -1 raised to 7, -1 raised to 8, -1 raised to 9, and -1 raised to 10. Correct? Now, this will be 0. हा 1 येईल, हा -1, 0. हा 1 -1, 0. हा 1 -1, 0. हा 1 -1, 0. आणि हा 1 येईल. म्हणजे थोडक्यात 0 + 0 + 0 + 0 + 0 + 1. आन्सर काय आलं 1. Right? Got it? So this is how basically you need to solve it. Okay? Now, let's see how I have solved it on a slide. Yeah. So this is how it is. See, I just grouped it first. I square I raised to 4, I raised to 6, I raised to 8 हे ग्रुप केले. सगळे I स्क्वेअर मध्ये कन्वर्ट केलेत. सगळे I raised to 4 हा I स्क्वेअर चा स्क्वेअर केला. I raised to 6 हा I स्क्वेअर चा क्यूब केला. I raised to 8 हा I स्क्वेअर चा raised to 4 केला. सिमिलरली. आणि सगळ्या ठिकाणी I स्क्वेअरची व्हॅल्यू काय टाकली -1. आणि जेव्हा आपण हे सॉल्व्ह करू तेव्हा 1 + 0 0 0 0 is 1. राईट? दॅट्स व्हॉट द फर्स्ट इज. नाउ द सेकंड वन. हे पण इझी आहे. हे आपल्याला याच्यावरती सोडवायची गरज नाही बघा. 1 + I raised to 10 + I raised to 100 - I raised to 1000. हे पण I स्क्वेअरच्या फॉर्मॅटमध्ये. हा I raised to 10 आहे. म्हणजे हा काय येईल I स्क्वेअरचा raised to 5. I स्क्वेअरचा raised to 50. I स्क्वेअरचा raised to 500. सी. I स्क्वेअर 5 into 2 is 10, 50 into 2 is 100, 500 into 2 is 1000. आणि I स्क्वेअरची व्हॅल्यू काय -1. So 1 + -1 raised to 5 + -1 raised to 50 - -1 raised to 500. Correct? Now, this will be -1 कारण ऑड पॉवर आहे. हे दोघे इव्हन पॉवर आहेत. सो दिस विल बी 1 and 1. सो 1 - 1 + 1 हा मायनस ऑलरेडी इथे आहे ना, हा +1. Now 1 0 + 0, that is 0, right? Easy. This was pretty easy thing. So now justify, is this a real number? चला तर मग आपण एक कसं सोडवायचं ते बघूया. राईट? स्लाइड मध्ये मे बी I raised to 4 वगैरे सारखं काही घेतलं असेल, पण इथे आपण I स्क्वेअर ने करू शकतो इझिली. राईट? सो what is that? Right? So the question what we have is, let me select a pen. It says 1, right? 1 plus I raised to 14 plus I raised to 18 plus I raised to 22. Is this a real number? Let's now do that, right? 1 as it is, I raised to 14. This will be I square raised to 7. This will be I square raised to 9. And this will be I square raised to 11, correct? Now I square is what? -1. So 1 plus -1 raised to 7, -1 raised to 9, and -1 raised to 11. And all of these are odd powers. So -1 raised to 7 will be -1, -1 raised to 9 will be -1,
right? And minus 1 raised to 11 will be minus 1. Now this is going to be minus 2, right? Because 1 minus 3. You see, and this is a real number. There is no complex part. So yes, this is a real number. Okay. Then another way you can basically solve it like this as well, right? So how you can basically do it? 1 plus I raised to 14 can be written as what? I raised to 12 I square. I raised to 16 can be written as I raised to 18 can be written as I raised to 16 I square, and then 22 can be written as I raised to 20 and I square. Now 1 plus I raised to 14 will become what? I raised to 12 will become what? I raised to 4 and I cube, right? Plus this will be I raised to 4 raised to 4 because 16. Then I raised to 20 will become what? I raised to 4 raised to 5 and then I square, correct? Now we know that I square is equal to minus 1 and then I raised to 4 is what? 1. So 1 plus this will be 1 and this will be minus 1. So this is minus 1. This is 1 minus 1, so minus 1. 1 minus 1, so minus 1. And now this is going to be what? 1 minus 3, so minus 2. Easy. So both way you can solve and then you should be able to find out, right? You should be able to solve this now. So this is how it is. We just saw it, how to solve this, right? Raised to 12, 14, 12 into 2, 18, 16, 2, 22, 22. That's how it is divided, right? And that's minus 2, which is real number. Now next, evaluate this. This is again the easy one, right? What basically they are asking us to evaluate this. Now, how to do that, right? So the question is like this. Let me select a pane and then it says evaluate I raised to 37 plus 1 upon I raised to 67. Now see 37 अगर देखा जाए तो इसको आप अगर 4 से डिवाइड किया तो क्या होगा? 4 9 जा 36 और 1 रिमाइंडर आ जाएगा. मतलब 37 को हम कैसे लिख सकते हैं? 4 इंटू 9 प्लस 1. और सिमिलरली अगर 67 को डिवाइड किया जाए 4 से तो हम इसको कैसे लिख सकते हैं? 4 1 जा 4, राइट, एंड 4 6 जा 24 and 3. So this you can write 4 into 16 plus 3. So ये वाला जो है हे आपल्याला तिकडे यूज करायचं आहे. सो होऊ शकतं थोडंसं मराठी आणि हिंदी मिक्स होईल. ओके, बट यस, सो लेट्स यूज दिस नाव, राईट. आपण हे सगळं आता इथे यूज करू. आता आय रेस टू 37 मग कसा यूज करायचा? दिस विल बी व्हॉट? आय रेस टू 4 रेस टू 9 इंटू आय, करेक्ट का? 4 इंटू 9 आणि 1 पॉवर, 4 9 and 1 पॉवर, करेक्ट, प्लस 1 अपॉन आय रेस टू 67 म्हणजेच काय? आय रेस टू 4 रेस टू 16 and I cube, कारण का 3 आहे इथे. Now I raised to 4 is what? 1. So anything will raise to that will be 1. So this is 1 and this is 1. So हे काय आलं? 1 I plus 1 upon I cube. Now I cube is what? Minus I. So this will become I minus 1 upon I, right? But 1 upon I is what? Minus I. हे फॉर्म्युले आहेत, लक्षात ठेवा. सॉल्व करून पण तुम्हाला जमेल कॉन्जुगेटने मल्टिप्लाय डिवाइड करायला, पण 1 अपॉन आय म्हणजे काय? मायनस आय. मग हा मायनस आय पण हा मायनस, सो मायनस मायनस आय. मग आय मायनस मायनस काय? प्लस आय. मग आन्सर काय आलं? 2i. रिमेंबर, सो दिस इज हाऊ इट इज. इझी. मग इथे काय केलं आपण? जी पॉवर आहे त्या पॉवरला 4 ने डिवाइड केलं आणि 4 ने डिवाइड केल्यावर जो डिव्हायझर येतो, राईट, डिव्हायझर अँड डिव्हिडंड, ते एकमेकांचे पॉवर होतात आणि जो रिमाइंडर उरतो दॅट इज बेसिकली द आन्सर. इथे आय रेस टू 1 आला, याचं जे आन्सर आहे ते काय आलं? आय रेस टू 1, करेक्ट. आणि आय रेस टू 67 चं काय आलं? आय क्यूब, का? कारण याचा रिमाइंडर 3 त्याचा हाय, राईट. ज्याला 4 ने करेक्टली डिवाइड होतं ते काय येतं आन्सर? 1. रिमेंबर, बिकॉज दॅट इज आय रेस टू 4. आपण 4 रेस टू डायरेक्ट लिहू शकतो.
Is it? Now, let's look at the next example. We'll first go through this example, how to write this, and then we'll go to the next example. Yeah. So this is easy. इथे आपण काय केलंय, आय रेस टू 67 ने क्रॉस मल्टिप्लाय केला, आय रेस टू 104 प्लस 1 अपॉन आय रेस टू 60, राईट. आय रेस टू 104 म्हणजे आय स्क्वेअरचा 52, आय रेस टू 66 इंटू 1 हा आय स्क्वेअरचा 33. सो त्या दोन मेथड, तिसरी मेथड आहे बघा. मग आय 1 मायनस 1 रेस टू 52 मायनस 1 रेस टू 33 हा विल प्लस 1 प्लस 1 प्लस 1 दॅट इज 2, राईट. 2 अपॉन आय, कारण हा झाला प्लस minus 1 and minus I. 1 upon minus I is I. So this will be a 2I. Easy. The next now. Now they are saying prove that 1 plus I raised to 4. Okay, 1 plus I raised to 4 into 1 plus 1 upon I raised to 4 is equal to 16. आता हे कसं सॉल्व करायचं? See, easy आहे. हार्ड काहीच नाही. Now, आता जर तुम्ही बघितलं, what they are saying 1 plus I raised to 4 आणि 1 plus 1 upon I raised to 4 हे आपल्याला 16 दाखवायचं. So let's take LHS. So if we take LHS, what it will be? So 1 plus I, 1 plus 1 upon I आणि या दोघांचा रेस टू 4 आहे म्हणजे आपण कंबाईन रेस टू 4 घेऊ शकतो. आता बघा 1 अपॉन आय म्हणजेच काय, मायनस आय. हे कसं येतं बरं, 1 अपॉन आय इंटू मायनस आय अपॉन मायनस आय. कॉन्ज्युगेटने मल्टिप्लाय डिवाइड केलं. सो दिस विल बी व्हॉट, मायनस आय अपॉन मायनस आय स्क्वेअर. आणि आय स्क्वेअर काय होतो, मायनस 1, मायनस मायनस प्लस 1. दॅट्स वाय आन्सर इज व्हॉट, मायनस आय. रिमेंबर, तुम्ही डायरेक्ट लिहू शकतात. सो 1 प्लस आय, दिस विल बी व्हॉट 1 मायनस आय रेस टू 4. करेक्ट. आता आपल्याला माहिती आहे ए मायनस बी, ए प्लस बी चा फॉर्म्युला काय येतो, ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर. पण ते जर ए प्लस आय बी असेल आणि ए मायनस आय बी असेल तर आन्सर काय येतं, ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर. मग इथे बघा ए प्लस आय बी, इथे 1 आहे, राईट. सो हे डायरेक्टली आन्सर काय येणार आहे, 1 स्क्वेअर प्लस 1 स्क्वेअर रेस टू 4. करेक्ट. सो 1 स्क्वेअर इज 1, 1 प्लस 1 इज 2. सो 2 रेस टू 4 इज व्हॉट, 16. आता याच्यावरनं हे कसं आलं ते तुम्हाला वाटलं इथे दाखवतो. 1 into 1, 1. Or maybe a plus b, a minus b. So a square minus b square, that is I square. 1 square is 1 minus I square is what, minus 1. So 1 minus minus plus 1, that is what, 2. Is it? Then 2 raised to 4 is going to be what, 16. That's how it is. So it was a pretty easy question. Okay. Let's now look at, so remember 1 upon I म्हणजेच काय, minus I. Okay, 1 upon I means what, minus I. Remember this thing. Okay, you can directly use it. I square is minus 1, I cube is minus I raised to 4 is 1, right. 1 upon I is going to be what, minus I. So हे आपण आता बघितलं, दोघांचा रेस टू 4 आहे. सो कॉमन रेस टू 4 इथे क्रॉस मल्टिप्लाय केलंय, राईट. क्रॉस मल्टिप्लाय करून देन मे बी 1 प्लस आय, 1 प्लस आयचा ब्रॅकेट स्क्वेअर, हा तिसरी मेथड आहे. ओके. सो 1 प्लस 2i प्लस आय स्क्वेअर अपॉन आय, राईट. 1 प्लस आय स्क्वेअर चा स्क्वेअर जे केला, ए प्लस बी ब्रॅकेट स्क्वेअर, ए स्क्वेअर प्लस ट्वाइस ए बी प्लस बी स्क्वेअर. आय स्क्वेअर इज मायनस 1, मायनस 1 प्लस 1 इज 0. सो 2i रेस टू 4 अपॉन आय रेस टू 4. आय रेस टू 4, आय रेस टू 4 काय होतं, कॅन्सल. Correct. Or maybe I raised to 4 is 1. So that will be what? 16. Why? Because that is raised to 4. So 2 raised to 4 will be what? 16. Easy. Next question. Now what the next question they have, that is again pretty easy. Okay. Now याला पण सोडवायला 2-3 मेथड्स आहेत. I raised to 6, I raised to 7, I raised to 8, I raised to 9, I square plus I cube, right. मग इथे आपण सरळ सरळ वरून I raised to 6 कॉमन काढू शकतो आणि खाली I square कॉमन काढू शकतो. Now let's see now what exactly the question is, right. Now the question is this. They are saying find the value of I raised to 6, I raised to 7, right. Then I raised to 8, then I raised to 9 upon it is I square plus I cube. त्या दोन मेथडने सॉल्व्ह करू शकतो आपण, ही एक आणि ही एक.
पहिली मेथड i⁻⁶ वरून कॉमन, इथे 1, इथे i, इथे i² आणि इथे i³. करेक्ट. 1 i² i³. इथून i² कॉमन निघाला, इथे काय होईल 1 प्लस i. करेक्ट. नाव हा i² गेला, हा i⁻⁶ जाईल, इथे राहील i⁻⁴. i⁻⁴ म्हणजेच काय होतो 1. नाव इथे हा 1 हा प्लस i असा जसा i² ची व्हॅल्यू येते -1 आणि i³ ची व्हॅल्यू येते -i. करेक्ट. नाव so this is -1, yeah, upon 1 plus I असाच्या असा. Now -1 plus 1 minus I plus I got cancelled, so this is 0 into 1 0 and anything upon 0 is 0. That's the first thing. Second way, i⁻⁶ आहे, हा i² चा क्यूब झाला, right. i⁻7 आहे, so this will be what i² चा क्यूब into I. Correct. This is i⁻8, so this will be what i⁻4 चा 2, and i⁻9 it will be what i⁻4 चा 2 and then I upon हा i² असाच्या असा प्लस i² into I because i³. आता i² ची व्हॅल्यू टाकायची -1 and i⁻4 ची व्हॅल्यू टाकायची +1. मग तशीच व्हॅल्यू टाकली तर हा -1 क्यूब, -1 चा क्यूब, हा -1 चा परत क्यूब इंटू I आहे, हा 1 चा स्क्वेअर सो 1, हा 1 चा स्क्वेअर इंटू I सो प्लस I अँड अपॉन i² इज व्हॉट -1 आणि हा काय झाला अगेन -I. करेक्ट. नाव -1 चा क्यूब इज -1, -1 इंटू I आहे म्हणजे हा -I झाला आणि +1 +I आणि हा -1 -I असाच असं. This is cut, right? That will be 0. So 0 upon anything is 0. आलं का दोघींकडनं आन्सर सेम? ओके. सो तुम्ही कुठलीही मेथड फॉलो करू शकता, राईट. असं नाही की तुम्ही एकच मेथड फॉलो केली पाहिजे, राईट. लेट मी जस्ट maybe create the new one for our next example and then I'll discard this one. Okay. Now see. सेम इथे i⁻6 कॉमन काढलाय वरून, इथून i² कॉमन काढला, i⁻4 राहिला, i⁻6 i² मधनं जाऊन, राईट. i⁻4 येतो 1 आणि i² ची व्हॅल्यू -1 टाकली, राईट. आणि i³ येतो -I. सी and then 0 i⁻4 anything into 0 upon 1 plus I is going to be 0. Done. Now the next question what they have की त्यांनी a आणि b ची व्हॅल्यू दिली. a ची व्हॅल्यू आहे -1 plus √3i upon 2 आणि b ची व्हॅल्यू -1 minus √3i upon 2. ते म्हणतात की शो दॅट a² इज इक्वल टू b आणि b² इज इक्वल टू a. आपल्याला हे दाखवायचं आहे. मग आता हे कसं दाखवायचं? नाउ लेट्स सी, राईट. लेट मी ओपन द doc, right, so that will show that what it is. Now what is that? They are saying value of a is what -1 plus √3i upon 2 and value of b is what -1 minus √3i upon 2. This is the one. Now what they are asking to show that a² is equal to b and b² is equal to a, right. Now let's take this LHS a². आपण दोघंच्या दोघं सोबत सोडवू, राईट. इकडची पण LHS घेऊ आपण, इकडे पण LHS काय b². आता a² सोडवायचं असेल तर मग हा a आहे, मग त्याचा स्क्वेअर -1 प्लस √3i अपॉन 2 चा स्क्वेअर. आणि इकडे जर घेतला तर b चा स्क्वेअर येतो -1 √3i अपॉन 2 चा स्क्वेअर. दोघं सोबत सोडूया आपण. हा अपॉन 2 आहे, सो हा झाला अपॉन 4. -1 प्लस √3i चा ब्रॅकेट स्क्वेअर म्हणजे a² प्लस b² चा फॉर्म्युला. a² प्लस b² चा फॉर्म्युला काय येतो? सॉरी, a² प्लस b² अशा प्रकारे, राईट. सो a² प्लस ट्वाइस ab प्लस b². सो इट विल बी व्हॉट -1 चा स्क्वेअर प्लस 2 इंटू -1 इंटू √3i प्लस √3i चा स्क्वेअर. करेक्ट. हा झाला हा फॉर्म. आता इथे पण तेच, जो खाली 2 आहे 2 चा स्क्वेअर 4 आणि दिस विल बी व्हॉट -1 चा स्क्वेअर प्लस 2 इंटू -1 मायनस √3i
प्लस √3i चा स्क्वेअर. करेक्ट. नाव इथे मायनस लिहिला तरी स्क्वेअर घेतल्यानंतर तो प्लसच होणार आहे ना. मी इथे मायनस मायनस का घेतला, कारण मी इथे प्लस घेतलाय. राईट. तुम्ही डायरेक्ट a मायनस बी चा फॉर्म्युला वापरला तर इथे निगेटिव्ह येणार, तो निगेटिव्ह साईन इथे येईल, ते अल्टिमेटली काय होतंय, सेमच होते. लेट मी नाव स्क्रोल अप. ओके. या सो पुढची स्टेप काय येईल मग इथे, मायनस वन चा स्क्वेअर काय होतो 1, हा -2 √3 i, आणि √3 चा स्क्वेअर येतो 3 आणि i चा स्क्वेअर येतो i स्क्वेअर. i स्क्वेअर काय होतो मायनस, सो दिस विल बी -3, सॉरी नॉट √3 कारण तो स्क्वेअर आहे ना. सो इट विल बी व्हॉट, √3 चा स्क्वेअर 3 आणि i चा स्क्वेअर -1, त्यामुळे मायनस साइन इथे आली आणि अपॉन काय 4. नाव this is -1 and -3 and 1, so this will be what, -2, right, -2 √3i upon 4. 2 ने डिवाइड केलं, 2 गेला, 2 गेला, 2 2 जर 4, सो आन्सर काय आलं -1 -√3i upon 2, आणि हाच आहे आपला b. सो दिस मीन्स a स्क्वेअर इज इक्वल टू व्हॉट, b. झालं. सिमिलरली आता आपण याला प्रूव्ह करूया. -1 चा स्क्वेअर -1 मायनस मायनस प्लस, सो प्लस 2 √3i आणि √3i चा स्क्वेअर, राईट, सो दॅट विल बी व्हॉट 3 आणि i स्क्वेअर इज -1, सो -1, करेक्ट, आणि अपॉन 4. -1 -3 -4 प्लस 2 √3i upon 4, right. Yeah. Now when you take out this, right, 2 2, now what mistake did we make here? We made a mistake this, right. See, this is not going to -1, this will be +1. why? कारण स्क्वेअर आहे, -1 चा स्क्वेअर +1 येईल. मग जर तो +1 येईल तर इथे काय येईल, -3 +2 +1 is going to get -2. okay, remember, so -2. now 2 2 cancel and square 2 2s are 4, so -1 plus √3i upon 2, आणि हा झाला a, so b square is equal to a. Proved. Easy. So this is how you can basically prove it. Okay, so there is nothing hard if you basically take it. If you solve it by step and with understanding all of the examples, you are going to basically solve it easily. Yeah. Now let's see what exactly we have as a next example, right. Let me rub this part and then we'll go to the next example. We'll first see how this example is represented right on slide by me, and then we'll go to the next example. Okay. Now, so here it is the same thing. A and B are this. A square will be what? -1 plus √3i by 2 bracket square. Expand केलं. 2 square is 4. Right. -1 square is 1. Twice AB, that is minus twice 2 √3i. Then plus √3 का square 3. I चा square -1, so -3. -3 plus 1, that is -2. Right. -2 √3i upon 4. 2 2 ने डिवाइड केलं, न्यूमरेटर डिनॉमिनेटरला, we get this. That's what our b is. Similarly b पण b स्क्वेअर घेतला, याचा स्क्वेअर केला, त्याच प्रकारे a minus b, a plus b चा ब्रॅकेट स्क्वेअरचा फॉर्म्युला वापरला. And then when you solve this, right, you basically get this kind of thing, and then that is going to be the a. Easy. हे आपण मी तुम्हाला आता सॉल्व करून दाखवलं. Now the next thing what they are asking for, they are saying if x plus iy is equal to a plus ib cube. If x plus iy is equal to a plus ib cube, then show that x upon a plus y upon b is equal to what? 4a square minus b square. बघा, हे हार्ड एक्झाम्पल नाहीये, but you need to basically understand how to solve it. सगळ्यात सोपं एक्झाम्पल आहे, फक्त तुम्हाला फॉर्म्युले माहिती पाहिजे. a प्लस बी क्यूबचा फॉर्म्युला काय तो बरं, जर आपण आता बघितला फॉर्म्युला, a प्लस बी ब्रॅकेट क्यूबचा फॉर्म्युला काय तो a क्यूब प्लस थ्राइस a स्क्वेअर b प्लस थ्राइस a b स्क्वेअर प्लस व्हॉट b क्यूब. लक्षात ठेव. राईट. ना आपल्याला तो फॉर्म्युला इथे वापरायचा आहे, म्हणून मी हा फॉर्म्युला सांगितला. आपल्याला काय दिलंय, x प्लस आय वाय इज इक्वल टू
ए प्लस आय बीचा क्यूब दिला आहे. आपल्याला शो काय करायचं आहे? आपल्याला शो करायचं आहे की एक्स अपॉन ए प्लस वाय अपॉन बी इज इक्वल टू काय आहे? 4 ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर. इझी. लेट्स डू इट नाउ. ओके, बघा आता सगळ्यात आधी आपल्याला दोन कॉम्प्लेक्स नंबर सारखे केव्हा असतील? जेव्हा हा एक्स प्लस आय वायच्या फॉर्म मध्ये असेल आणि हा सी प्लस आय डीच्या फॉर्म मध्ये असेल. परंतु इथे हा एक्स प्लस आय वाय आहे, पण हा एक्स प्लस आय वायच्या फॉर्म मध्ये त्याचा क्यूब आहे. आपल्याला याला आधी त्या फॉर्म मध्ये आणायचं आहे, राईट, जेणेकरून आपण त्याला इक्वेट करू शकू. मग आपण जर ते केलं तर एक्स प्लस आय वाय असाच्या असा याला एक्सपांड करायचं ह्या फॉर्म्युला. सो काय येईल? ए क्यूब प्लस थ्राईस ए स्क्वेअर आय बी प्लस थ्राईस ए आय बी चा स्क्वेअर प्लस आय बी क्यूब. करेक्ट. नाव जर हे सॉल्व केलं फर्दर, ए क्यूब हा आय आहे म्हणजे काय? 3 ए स्क्वेअर बी आय हे नाही, हा इथे पण आय आहे, आय चा स्क्वेअर काय येईल? -1. सो मायनस 3 ए बी स्क्वेअर. करेक्ट. आणि आय चा क्यूब घेतो मायनस आय, सो मायनस बी आय बी क्यूब आय. करेक्ट. आता मग आय आयच्या टर्म्स आणि विदाऊट आयच्या टर्म्स सोबत घ्यायच्या. आता हे विदाऊट आय आणि हे विदाऊट आय, सो ए क्यूब मायनस थ्राईस ए बी स्क्वेअर प्लस याच्यात आय आहे आणि याच्यात आय आहे, तो आय आपण बाहेर कॉमन घेतला, उरला काय इथे 3 ए स्क्वेअर बी आणि मायनस बी क्यूब. करेक्ट. आता याला आपल्याला इक्वेट करायचं एक्स प्लस आय वाय बरोबर. मग एक्स म्हणजेच काय? नॉन इमॅजिनरी नंबर. सो एक्स इज इक्वल टू व्हॉट? ए क्यूब मायनस थ्राईस ए बी स्क्वेअर आणि वाय ची व्हॅल्यू काय आली? आय चा कोएफिशियंट, सो 3 ए स्क्वेअर बी मायनस बी क्यूब. आता आपल्याला बघा इथे एक्स अपॉन ए पाहिजे आणि वाय अपॉन बी पाहिजे. मग हा जर एक्स आला तर एक्स अपॉन ए काय येईल? याच्यातनं ए कॉमन, सो ए स्क्वेअर मायनस थ्राईस बी स्क्वेअर अपॉन ए, राईट, ए कॅन्सल. सिमिलरली वाय अपॉन बी पाहिजे आपल्याला, मग इथे बी कॉमन, थ्राईस ए स्क्वेअर मायनस व्हॉट? बेसिकली बी स्क्वेअर अपॉन गोइंग टू बी व्हॉट? बी. बी कॅन्सल. सो एक्स प्लस ए प्लस सॉरी एक्स अपॉन ए प्लस वाय अपॉन बी काय येईल? हा आला ए स्क्वेअर मायनस थ्राईस बी स्क्वेअर, हा इकडे आला थ्राईस ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर, हे झाले 4 ए स्क्वेअर मायनस हे झाले 4 बी स्क्वेअर, 4 कॉमन, ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर, अँड दॅट्स द प्रूफ. बघा, इझी. सो दॅट्स हाऊ बेसिकली यू नीड टू सॉल्व इट. कुठलं एक्झाम्पल हे हार्ड नसतंय, राईट, कुठलं एक्झाम्पल हे हार्ड नसतं. आपण फक्त ते स्टेप बाय स्टेप जर सॉल्व केलं, रीड केअरफुली केलं आणि अंडरस्टँड जर केलं तर आपल्याला सॉल्व करायला काही हरकत नाही. हे बघा असं दिलेलं आहे, आपण याचा क्यूब घेतला, फॉर्म्युला वापरला, नंतर आय स्क्वेअरच्या ऐवजी -1 टाकला आणि आय क्यूबच्या जागी मायनस आय टाकला, राईट. मग ह्या टर्म ज्या आहेत त्या नॉन आयच्या टर्म्स रिअल टर्म्स एकत्र घेतल्या, इमॅजिनरी टर्म्स एकत्र घेतल्या, त्याला इक्वेट केलं. एक्स इज इक्वल टू हा आला, वाय इज इक्वल टू हा इकडचा भाग येईल. नाव आपल्याला एक्स अपॉन ए वाय अपॉन बी पाहिजे, त्यामुळे आपण एक्स अपॉन ए काढला, वाय अपॉन बी काढला आणि दोघांची ऍडिशन केली, जे आपल्याला 4 ए स्क्वेअर मायनस 4 बी स्क्वेअर आला. 4 कॉमन, ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर, त्याचं आपल्याला प्रूव्ह करायला लावलेलं होतं. नाव what is the next question? The next question what they are saying is, if a plus thrice b upon 2 plus ib is equal to 1 minus I, then show that 5a minus 7b is equal to 0. तर हे पण एक्झाम्पल सोपं आहे. याच्यात तुम्हाला a आणि b च्या व्हॅल्यूज काढा आणि 5a minus 7b च्या याच्यात पुट करा. करेक्ट. So what it will be and how it will be, let's see. Okay, now the question is they are saying a plus thrice I upon 2 plus ib is equal to 1 minus I असं दिलंय आणि त्यांनी आपल्याला सांगितलं की शो दॅट इज इक्वल टू 0. हे 1 मायनस आय आहे, तर कळत नसेल तर मी परत लिहितो वाटल्यास. करेक्ट. सो दिस इज 1 आणि मायनस आय. मग आता आपल्याला सॉल्व करायचंय. करेक्ट. सॉल्व कसं करू आपण? मग हा डिनॉमिनेटर आहे तिकडे जाणार, इकडे डिवाइड करतो, तिकडे मल्टिप्लाय करेल. सो दिस इम्प्लाइज a plus 3i is equal to
1 minus I and 2 plus IB. ओके, सो याचा अर्थ a प्लस 3i असाच्या असा आणि आधी 1 ने मल्टिप्लाय करायचं या दोघांना आणि नंतर I ने मल्टिप्लाय करायचं दोघांना. 1 ने मल्टिप्लाय केलं तर काय येईल 1 इंटू 2 जा 2, 1 इंटू IB इज व्हॉट IB, minus I into 2 minus 2I and minus I square B. Correct. Now this is going to be what? 2 plus IB minus 2I. My I square का तो minus 1. Correct. So minus minus plus B. A plus 3I असाच्या असा. Correct. Now this implies that A plus 3I is equal to I चा पार्ट एका बाजूला आणि बाकीचा एक पार्ट एका बाजूला. So 2 plus B आणि प्लस I कॉमन काढला B मायनस 2. आता हे दोघेचे दोघे कॉम्प्लेक्स नंबर सेम आहेत म्हणजेच काय आपण त्याचा रिअल पार्ट सेम आहे आणि इमॅजिनरी पार्ट पण सेम आहे. याचा अर्थ A ची व्हॅल्यू काय आली 2 प्लस B and 3I is equal to I B minus 2. I cancel, so 3 B minus 2. So B is equal to what? हा plus 3 plus 2 will write. So B is equal to what? 5. आता ही व्हॅल्यू आपण याच्यात पुट करायची. B is equal to 5. So A is equal to 2 plus 5. A is equal to what? 7. Now A is equal to 7, B is equal to 5. So 5A minus 7B will be what? 5 into 7 minus 7 into 5. 35 minus 35 0. And that's proof. Easy. बघा किती इझी एक्झाम्पल होतं हे. तुम्हाला तसं वाटतं किती हार्ड आहे, परंतु जर तुम्ही स्टेप बाय स्टेप सोडवायला गेले तर एक्झाम्पल ऍक्च्युली हार्ड नाहीये. इट्स प्रिटी इझी. ओके, नाउ let's go to the next example. Let me just rub this out and then we'll go to the next example. Okay, now what is a next example? Before that we'll see right how to write in a paper, right? This is given, cross multiply kara आधी, yeah, cross multiply or maybe take this on another side. नंतर हे expansion करा 1 into 2 plus IB minus I into 2 plus IB, right? When you multiply I square ची value minus 1 put करायची, I common. So this will be a 2 plus B and B minus 2I and then A plus 3I. A will be equal to what? When you equate real and imaginary parts, you get A is equal to 2 plus B and 3 is equal to what? B minus 2. याच्यावर येतो B is equal to what? 5. हे असाच्या असा. B is equal to 5 याच्यात टाकला आपण 2 plus 5 is equal to what? 7. म्हणजे A 7 B 5. So 5A minus 7B आपल्याला जे सांगितलंय, that is what? 5 into 7, 5, 7 to 5, 35, 35, 0. Easy? That was the one. Now, next. In this example, they are saying if x plus iy is equal to under root a plus ib upon c plus id, then prove that x square plus y square bracket square is equal to a square plus b square upon c square plus d square. Now, how to do this? Easy example असं खूप असं hard example असं नाही. Okay, what basically we need to do now here? It's easy. Let's see. So, they are saying x plus iy is equal to under root. X plus iy is equal to under root a plus ib upon c plus id. Now they want us to prove x square plus y square चा square is equal to a square plus b square upon c square plus d square. आता इथे बघा एक फॉर्म्युला आहे. एक फॉर्म्युला असा आहे की x square plus y square चा square is equal to काय? x square minus y square चा square. Okay, there will be minus 2xy, so there has to be what? Plus 4x square y square. म्हणजेच काय? x square minus y square चा square आणि इथे काय येईल 2xy चा square. रिमेंबर, हा फॉर्म्युला आपल्याला कुठेतरी पुढे आता वापरायचा आहे. ओके, नाउ लेट्स सॉल्व दिस नाउ. सी इट्स इझी. इकडे स्क्वेअर रूट आहे, इकडे स्क्वेअर होईल. सो x plus iy चा स्क्वेअर इज इक्वल टू व्हॉट? a plus ib upon c plus id. नाउ स्क्वेअर काय लिहायचा? x square twice xy I plus I square y square. a plus b ब्रॅकेट स्क्वेअरचा फॉर्म्युला तुम्हाला वापरता आला पाहिजे. आणि जेव्हा आपण
आणि डिव्हिजन करतो. डिव्हिजन करताना आपण डिनॉमिनेटरचा जो कॉन्जुगेट असतो त्याच्याने डिव्हाइड आणि मल्टिप्लाय करतो, राईट. सी प्लस आय डीचा कॉन्जुगेट काय, सी मायनस आय डी, सी मायनस आय डी. नाव इथे जर बघितलं तुम्ही एक्स स्क्वेअर प्लस ट्वाइस एक्स वाय आय स्क्वेअर येतो -1, सो मायनस वाय स्क्वेअर इज इक्वल टू. नाव हा आहे ए प्लस आय बी इंटू सी मायनस आय डी न्यूमरेटरचा. पण डिनॉमिनेटर बघाल तुम्ही सी प्लस आय डी, सी मायनस आय डी, म्हणजे थोडक्यात हा झाला सी स्क्वेअर प्लस डी स्क्वेअर. हे आता तुम्हाला मागच्या स्लाइड मध्ये मी सांगितलं, करेक्ट. नाव पुढची स्टेप. सो इथे रिअल पार्ट एका बाजू जवळ घ्यायचा, एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर, आणि इमॅजिनरी पार्ट विल बी ॲज इज, करेक्ट. नाव याला कसं सॉल्व्ह करायचं, हा अपॉन जो आहे सी स्क्वेअर प्लस डी स्क्वेअर विल बी ॲज इट इज, याला हात काय लागणार नाही. पण हे जे दोन कॉम्प्लेक्स नंबर आहेत हे आपल्याला एकमेकांना मल्टिप्लाय करायचं. आधी ए ने मल्टिप्लाय करायचं, मग आय बी ने. ए इंटू सी ए सी, ए इंटू आय डी आय ए डी, आय बी इंटू सी प्लस आय बी सी, right. And then IB into ID will be what? Minus I square BD. Correct. Now let me scroll this up and then we will use that formula. Okay. Yeah. So this means these two are I parts and this is I square minus 1 minus minus plus 1. So this will be plus BD. So AC plus BD. This is non-I part. And then plus I BC minus AD, BC minus AD अपॉन सी स्क्वेअर प्लस डी स्क्वेअर. हम दोनों को क्या कर सकते, आपण दोघांना काय करू शकतो, सेपरेट करू शकतो. सी स्क्वेअर प्लस डी स्क्वेअर, सी स्क्वेअर प्लस डी स्क्वेअर, करेक्ट. आणि सी इट्स इझी. नाव एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर प्लस ट्वाइस एक्स वाय आय. आता हे दोन कॉम्प्लेक्स नंबर आहेत जे सेम आहेत, म्हणजे रिअल पार्ट सेम आहे, हा इमॅजिनरी पार्ट सेम. ज्याचा अर्थ एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर काय असेल, दिस इम्प्लाइज एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर इज व्हॉट, AC plus BD upon and 2xy is y. This will be equal to this. BC minus AD upon C square plus D square. Now, आपल्याला काढायचं काय? आपल्याला काढायचं आहे x square plus y square. आपल्याला काय काढायचं आहे? x square plus y square चा स्क्वेअर, आणि तो काय, तो एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर चा स्क्वेअर प्लस 2xy ब्रॅकेट स्क्वेअर. हे आपण आत्ता बघितलं. मग या फक्त व्हॅल्यू इथे पुट करायची. एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर हा येतो, म्हणजेच AC प्लस BD अपॉन सी स्क्वेअर प्लस डी स्क्वेअर चा स्क्वेअर प्लस टॉइस XY म्हणजे हा BC मायनस AD अपॉन सी स्क्वेअर प्लस डी स्क्वेअर चा स्क्वेअर, करेक्ट. Now, how do we do this? It's easy. हा जो सी स्क्वेअर प्लस डी स्क्वेअर आहे हा कॉमन ठेवा. आता याचा स्क्वेअर करा, एसी प्लस बीडी चा स्क्वेअर काय येईल, एसी चा स्क्वेअर, राईट. आपण एसी चा स्क्वेअर लिहिण्यापेक्षा ए स्क्वेअर प्लस सी स्क्वेअर लिहूया, राईट. ए स्क्वेअर इंटू सी स्क्वेअर. सो दिस विल बी व्हॉट, ए स्क्वेअर प्लस सी स्क्वेअर twice ABCD plus B square plus D square plus इथे पण B square plus C square minus twice ABCD plus A square plus D square. Twice ABCD क्या झाला, cancel, right. Now let me scroll a bit further. Okay, yeah. So this is going to be what, A square plus C square plus B square plus D square plus B square plus C square प्लस ए स्क्वेअर प्लस डी स्क्वेअर. हा स्क्वेअर आहे कारण ऑलरेडी तिथे सी स्क्वेअर प्लस डी स्क्वेअर होता आणि त्याचा आपल्याला स्क्वेअर करायचा होता, करेक्ट. नाव दिस इज गोइंग टू बी व्हॉट, सी स्क्वेअर प्लस डी स्क्वेअरचा स्क्वेअर. नाव सी स्क्वेअर प्लस डी स्क्वेअर कॉमन आणण्याचा प्रयत्न करा कुठेतरी. बघा इथे पण सी स्क्वेअर डी स्क्वेअर आहे, इथे पण सी स्क्वेअर डी स्क्वेअर आहे, करेक्ट. बट लेट्स मे बी टेक आउट c square common from here, right? So, or maybe yes, c square common.
So when you take a c square common, this will be what? A square plus b square. आणि जेव्हा याच्यातनं आपण d square common काढू, d square what? b square plus a square. आता बघा, आणि upon c square plus d square चा square. So see, a square plus b square and b square plus a square, that will be what? Same. So a square plus b square आणि हा आला c square plus d square upon c square plus d square चा square. हा एक गेला आणि हा एक गेला, म्हणजे आन्सर काय आलं? a square plus b square upon c square plus d square. And that's proof. That is what RHS is. Easy. तुम्हाला वाटत असेल की लेंदी एक्झाम्पल होतं, पण इझी होतं, राईट? इट वॉजंट रिली लाईक दॅट हार्ड. सी, yeah. So let's now go back to the slide and what we have we'll see. Correct? Yeah. So this is what given. The square root will go on this side, x plus I y bracket square and a plus ib upon c plus id. X square plus twice xy याला एक्सपांड केलं, c minus id ने कॉन्जुगेट ने मल्टिप्लाय डिवाइड केलं, याला एक्सपांड करून आय स्क्वेअर ची व्हॅल्यू -1 टाकली, याला आत मल्टिप्लाय केलं, ए सी ए आय डी आय बी सी आय स्क्वेअर डी स्क्वेअर आय स्क्वेअर बी डी, राईट? नाव आय स्क्वेअर ची व्हॅल्यू -1, so this will be -1 minus plus bd, this will be plus d square. Correct? So ac plus bd and then bc minus ad I. Correct? Now याला आपण सेपरेट केलं जेणेकरून आपल्याला इक्वेट करता येईल. This is how it is going to be. So x square minus y square will be this, 2xy will be this. That when equating the real and imaginary parts separately, we get these two. Now we know the formula, x square plus y square bracket square is equal to x square minus y square bracket square plus 4x square y square. आणि हा 4x square y square काय होतं? 2xy bracket square. Now ही व्हॅल्यू इथे पुट करायची, ही व्हॅल्यू इथे पुट करायची. Correct? Now when we solve this, right, we basically get this kind of thing. Just we saw it. And then when you take some commons out, right, this way, a square plus b square, c square plus d square चा square, c square plus d square एक cancel होतो आणि उरला काय? a square plus b square upon c square plus d square. That's what it is, right? And then that's what actually I had it from this video. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील. आणि हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईक तसेच मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांना याची मदत होईल. ओके, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कॉम्प्लेक्स नंबरचा पुढचा पार्ट बघणार आहोत. ओके, आय विश यू हॅपी लर्निंग विथ ग्रॅव्हिटी टेक. थँक्यू.